Good morning, students. Student, this was in the point which we have been started in the last lecture, that is the biochemical test for identification of the bacteria. So actually we have been already started with this particular point, and almost 5 biochemical tests we have been completed in the last lecture. So continue with the same point, that is the biochemical test for the identification of the different types of the bacteria. Now we are moving on toward the test number 6, because the 5 tests we have been completed in the last lecture. The first one, that was the sugar fermentation test, which we have been completed. Second one is the indole production test. Third one, that was the MR test, methyl rate test. Fourth one, that is the VP test, which is also called as the Wokes-Proskauer test. Fifth one, which we have been completed in the last lecture, that was the citrate utilization test. Once again, I want to make you remind about all this test, student, that these were the biochemical tests which are basically useful for the identification of the bacteria or for the differentiation of the bacteria on the basis of certain their respective abilities, on the basis of the metabolites, on the basis of and the end products which are generated by the bacteria. Okay, so we are going to continue with the same point, that is the biochemical test for the identification of bacteria. So now we are going to move on toward the test number 6, and the test number 6 which we want to study, that is here in front of you, that is nitrate reduction test. So this nitrate reduction test here is present in front of you. In this test we are actually detecting the production of the enzyme which is responsible for reducing the nitrate into the nitrite. Try to understand. No doubt, student, the name of the test is that what we have to find out, we have to find out the reduction of a nitrate, whether nitrate is getting reduced into the nitrite or not. But this reduction of the nitrate into the nitrite, it is just possible because of one particular enzyme. Jar to enzyme tayar jhala tevhas to enzyme kay kartoy, that enzyme is responsible, to enzyme responsible hai ki to nitrate cha conversion kiwa nitrate cha reduction nitrite madhe kartoy. And jar nitrate cha reduction nitrite madhe jhala, to yacha artha bacteria je kay aple sample bacteria je apan ya testing sathi vaparnar ahot, that bacterias are having an ability to produce that particular enzyme which is responsible for converting the nitrate into the nitrite. Okay, so now try to understand this particular test, student. In this test, inoculate the sample microorganism in the medium which was consisting of the potassium nitrate, peptone and the distilled water. Manje je kai culture medium apan vaparnar ahot, that culture medium is basically consisting of and the potassium nitrate, means the nitrate is there, try to understand, peptone is there and the distilled water is there. Then incubate this particular petri plates in the incubator at a temperature of 37 degrees Celsius and for the period of 4 days. Aplyala ma ya plates inoculated plates mhantoy, karan ya plate madhe apan aple sample microorganism takun thevlet mhanje inoculate karun thevlet. Okay, ani tya culture media madhe kay kay ahe, potassium nitrate is there, peptone is there and distilled water is there. Ata ya je inoculated culture plates ahet, इनॉक्युलेटेड कल्चर प्लेट याचा अर्थ काय होतोय, अशा कल्चर प्लेट ज्याच्यात आपण मायक्रोऑर्गॅनिझम, सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझम ज्याच्यावर आपल्याला टेस्ट करून घ्यायची आहे, ते सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझम टाकून ठेवले, त्या प्लेटला म्हटलं जातंय इनॉक्युलेटेड प्लेट. सो नाऊ दिस इनॉक्युलेटेड प्लेट्स, ओके, दे आर सब्जेक्टेड इन टू द इन्क्युबेटर फॉर द प्रोसेस ऑफ इन्क्युबेशन ॲट द टेम्परेचर ऑफ 37 डिग्री सेल्सियस अँड फॉर द पिरियड ऑफ 4 डेज. देन फायनली वी हॅव टू ॲड अ 0.1 ml मिक्सचर ऑफ इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ सल्फॅनिलिक ॲसिड अँड द अल्फा नॅप्थलामाइन. ट्राय टू अंडरस्टँड, वी हॅव टू ॲड द मिक्सचर ऑफ टू पर्टिक्युलर सबस्टन्सेस ऑर टू पर्टिक्युलर केमिकल्स, दॅट इज द 0.1 ml मिक्सचर ऑफ अँड द इक्वल व्हॉल्यूम ऑफ सल्फॅनिलिक ॲसिड अँड द अल्फा नॅप्थलामाइन. ओके, मुव्हिंग ऑन टुवर्ड द नेक्स्ट स्लाइड. आफ्टर ॲडिंग दिस पर्टिक्युलर मिक्सचर, इफ अ रेड कलर डेव्हलपमेंट will take place, then it will indicate is the presence of the nitrite, that is indicating the reduction of the nitrate into the nitrite. Ata culture media madhe apan kay takun thevlo hota, potassium nitrite. Ma tya potassium nitrite cha culture media madhe apan aple microorganisms kiwa bacteria inoculate kele. Inoculate zalyanantar ti plate apan incubator madhe thevli 4 divsasathi at the temperature of 37 degree celsius. 4 divsanantar ti plate bahir kadaychi ani tya plate var tumhala mixture takaycha aahe. What is the mixture? 0.1 ml mixture of the equal volumes of sulfanilic acid and the alpha naphthalamine. This mixture was acting as an in the indicator. Mixture takle
जर तुम्ही मिक्सर टाकाल आणि मिक्सर टाकल्यानंतर लगेच रेड कलर तयार झाला त्या पेटर प्लेटमध्ये, इफ द रेड कलर इज गेट डेव्हलप देन इट विल इंडिकेट्स द प्रेझेन्स ऑफ द नायट्राईट. याचा अर्थ काय होतोय की त्या पेटर प्लेटमध्ये कसलं प्रोडक्शन झालं आहे, नायट्राईटचं प्रोडक्शन झालं आहे. आणि नायट्राईट कुठून तयार झाला, बिकॉज ऑफ द रिडक्शन ऑफ द नायट्रेट. वेन नायट्रेट इज गेट रिड्यूस्ड इन टू द नायट्राईट, इट लीड्स टू द फॉर्मेशन ऑफ द नायट्राईट इन टू द अवर इनॉक्युलेटेड प्लेट. अँड वेन वी ॲड दिस इंडिकेटर, अ मिक्सचर ऑफ द इंडिकेटर, देन इट विल गिव्ह द फॉर्मेशन ऑफ रेड कलर. अँड इफ रेड कलर इज गेटिंग डेव्हलप देन इट इंडिकेट्स दॅट द रिडक्शन ऑफ द नायट्राईट हॅज बीन टेकन प्लेस इन टू द नायट्राईट. आणि जे बॅक्टेरिया आपण टाकले होते, दॅट बॅक्टेरियाज आर एबल टू प्रोड्यूस द इन्झाईम which are responsible for this reduction of nitrate into the nitrite. So hope so student that you have been understand this particular process. मी परत ही एकदा ही प्रोसेस सांगतोय. या प्रोसेसमध्ये आपण जो कल्चर मीडिया वापरतो त्या कल्चर मीडियामध्ये पोटॅशियम नायट्रेट असतो. आपले सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम सॅम्पल बॅक्टेरिया आपण त्या पेटर प्लेटमध्ये सोडतो, मग त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवतो फॉर द प्रोसेस ऑफ इन्क्युबेशन 4 दिवसासाठी ॲट अ टेम्परेचर ऑफ 37 डिग्री सेल्सियस. इन्क्युबेशन झालं 4 दिवसाचं, त्यानंतर पेटर प्लेट बाहेर काढायची आणि त्याच्यात इंडिकेटरचा मिक्सचर सोल्युशन टाकायचा, 0.1 ml मिक्सचर सोल्युशन ऑफ अवर इंडिकेटर्स. मिक्सचर सोल्युशन टाकल्यानंतर, इंडिकेटर सोल्युशन टाकल्यानंतर जर त्या पेटर प्लेटमध्ये रेड कलर तयार झाला तर ते काय इंडिकेट करतंय की आपल्या पेटर प्लेटमध्ये कसलं प्रोडक्शन झालं आहे, नायट्राईटचं. नायट्राईटचं प्रोडक्शन कुठून झाला, नायट्रेट इज गेटिंग कन्वर्टेड इन टू द नायट्राईट बिकॉज ऑफ द इन्झाईम विच वॉज गेट प्रोड्यूस्ड बाय दॅट पर्टिक्युलर sample microorganism, and hence it indicates that the reduction of the nitrite has been taken place into the nitrite. And it is aplya test cha naav ahe, that is the nitrate reduction test. This was the 6th one. Now moving on toward the 7th one. Now the name of 7th test, hydrogen sulfide production, production of a hydrogen sulfide. Some microorganisms produce hydrogen sulfide from the sulfur containing amino acids. काही जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे, काही जे बॅक्टेरिया आहे, दे आर हॅव्हिंग अन ॲबिलिटी टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड फ्रॉम द सल्फर कंटेनिंग अमायनो ॲसिड्स. दिस ॲबिलिटी ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड इज डिटेक्टेड बाय सस्पेंडिंग द स्ट्रिप्स ऑफ द फिल्टर पेपर कोटेड विथ द लीड ॲसिटेड इन टू द कल्चर ट्यूब्स. आणि हे हायड्रोजन सल्फाइडचं प्रोडक्शन झालं आहे का नाही, जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण टाकून ठेवलेत, जे बॅक्टेरियाज आपण टाकून ठेवलेत, वेदर दॅट मायक्रो ऑर्गॅनिझम दॅट बॅक्टेरियाज आर एबल ऑर नॉट टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड, ते आपण कसं डिटेक्ट करणार आहोत. जे काही तुमचं न्यूट्रिएंट ब्रॉथ असेल ज्याच्यात तुम्ही मायक्रो ऑर्गॅनिझम टाकून ठेवलेत, ज्या टेस्ट ट्यूबमध्ये न्यूट्रिएंट ब्रॉथ आहे त्या टेस्ट ट्यूबमध्ये आपण मायक्रो ऑर्गॅनिझम टाकून ठेवलेत, ओके, जर समजा त्याच्यात हायड्रोजन सल्फाइड तयार झाला असेल त्या टेस्ट ट्यूबमध्ये, तर आपण फिल्टर पेपरची स्ट्रिप, वी आर inserting the strip of and the filter paper into the test tube of that nutrient broth. त्या nutrient broth च्या test tube मध्ये आपण filter paper ची strip टाकतो. filter paper ची strip म्हणजे कुठला filter paper येतो, आपला साधा filter paper नसतो तो, the filter paper which is remain coated with and the lead acetate. त्या filter paper वर कसली coating असते, lead acetate ची. आपण त्या culture tube मध्ये त्याला टाकतो, okay. However, as soon as we immerse that particular strip of and the filter paper which is coated with the lead acetate, it will help you to find out whether the hydrogen sulfide has been get produced or not into the test tube. Continue with the same test, try to understand. If the sample microorganism in the culture tube produces the hydrogen sulfide, then they will convert the suspended strip of the filter paper in a black color or in a brown color. And if suppose ती जी लीड ॲसिटेटची फिल्टर पेपरची स्ट्रीप आहे, ती जशी तुम्ही टेस्ट ट्यूबमध्ये टाकाल, टेस्ट ट्यूबमध्ये टाकल्यानंतर जर ती ब्लॅक कलरमध्ये कन्वर्ट झाली किंवा ब्राऊन कलरमध्ये कन्वर्ट झाली, देन इट वॉज इंडिकेटिंग दॅट युअर टेस्ट इज पॉझिटिव्ह. टेस्ट पॉझिटिव्ह आहे याचा अर्थ काय होतोय, टेस्ट इज पॉझिटिव्ह मीन्स वॉट, द मायक्रो ऑर्गॅनिझम, जे सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम आपण त्या कल्चर मीडियाच्या टेस्ट ट्यूबमध्ये टाकले होते, दॅट सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर हॅव्हिंग एन ॲबिलिटी टू प्रोड्यूस्ड हायड्रोजन सल्फाइड. बघा आपल्या टेस्टचं नाव काय आहे, मी परत मागच्या स्लाईडवर जातोय. आपल्या टेस्टचं नाव आहे प्रोडक्शन ऑफ हायड्रोजन सल्फाइड और हायड्रोजन सल्फाइड प्रोडक्शन. ओके, सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर हॅव्हिंग एन ॲबिलिटी टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड फ्रॉम द सल्फर कंटेनिंग अमायनो ॲसिड्स. ओके, दिस ॲबिलिटी ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड इज डिटेक्टेड बाय सस्पेंडिंग और बाय इमर्सिंग द स्ट्रीप ऑफ अ फिल्टर पेपर विच इज कोटेड विथ अँड द लीड ॲसिटेट. ओके, आपण ती स्ट्रीप लीड ॲसिटेटने कोटिंग झालेली फिल्टर पेपरची स्ट्रीप आपण कल्चर ब्रॉथच्या टेस्ट ट्यूबमध्ये टाकतो.
कल्चर ब्रॉचर टेस्ट ट्यूब मध्ये टाकल्यानंतर जर ती स्ट्रीप ब्लॅक कलर मध्ये किंवा ब्राउन कलर मध्ये कन्वर्ट झाली तर याचा अर्थ तुमच्या कल्चर ट्यूब मध्ये कसला प्रोडक्शन झाला आहे, हायड्रोजन सल्फाइडचा प्रोडक्शन झाला आहे. आणि ते हायड्रोजन सल्फाइड कोण तयार करतंय? आपले सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम. म्हणजे याच्यावरनं आपण डिटेक्ट करू शकतो की आपल्याला जो सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम दिला होता तो हायड्रोजन सल्फाइड प्रोड्यूस करू शकतो का नाही हे जर तुम्हाला डिटेक्ट करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही ह्या टेस्टचा वापर कराल. दॅट इज द हायड्रोजन सल्फाइड प्रोडक्शन टेस्ट. स्टुडंट ट्राय टू अंडरस्टँड द लास्ट पॉईंट ऑफ दिस टेस्ट. इफ द सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम्स इन अ कल्चर ट्यूब्स प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड देन दे आर एबल टू कन्वर्ट द सस्पेंडेड स्ट्रिप्स ऑफ द फिल्टर पेपर इन टू द ब्लॅक कलर ऑर इन टू द ब्राऊन कलर. आणि जर समजा ब्लॅक कलर किंवा ब्राऊन कलरमध्ये कन्वर्ट झालं स्ट्रिपचा कलर देन इट इंडिकेट्स दॅट युअर टेस्ट इज पॉझिटिव्ह. मीन्स जे सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम आपण टेस्ट ट्यूबमध्ये टाकले होते दे आर एबल टू प्रोड्यूस द हायड्रोजन सल्फाइड. ओके, सो दिस वॉज एन द सेवन्थ टेस्ट विच वी हॅव बीन कम्प्लिटेड. नाव द एट्थ वन, कटायस प्रोडक्शन टेस्ट. नेम ऑफ द एट्थ नंबर ऑफ टेस्ट दॅट इज द कटायस प्रोडक्शन टेस्ट. इन दिस टेस्ट फर्स्टली अलाउ द ग्रोथ ऑफ द सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम ऑन द सर्फेस ऑफ न्यूट्रिएंट अगार मीडिया. या टेस्टमध्ये सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्यांची ग्रोथ न्यूट्रिएंट अगार मीडियाच्या पेट्री प्लेटवर घेऊन घ्यायची आहे. Try to understand the first point. In this test, firstly allow the growth of the sample microorganism on a surface of and the nutrient agar media. Then pick up the some colonies of the microorganisms generated on the surface of nutrient agar media by using the nichrome wire loop and dip them into the drop of and the 10% hydrogen solution which was taken on the glass slide. Okay. If the production of the gas bubble take place, then it indicates the production of the cations. Means the microorganism is able to produce the cations enzyme. Ata hi purna process lakshat gya, khup simple process ahe. Cations production, what we are doing student here, je aple sample microorganism hai, je microorganism kiwa je bacteria var aplyala hi test karun ghyaychi hai, cations production test. त्या सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझमला किंवा त्या सॅम्पल बॅक्टेरियाला सर्वात आधी न्यूट्रंट अगार मीडियाच्या पेट्री प्लेटवर त्यांची ग्रोथ घेऊन घ्या. तुम्हाला न्यूट्रंट अगार मीडियाची पेट्री प्लेट तयार करायची आहे, त्याच्यावर आपले सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझम ठेवायचे आहेत. ते सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझमला मग तुम्ही इन्क्युबेटरमध्ये ठेवाल, म्हणजे ती प्लेट तुम्ही इन्क्युबेटरमध्ये ठेवाल. इन्क्युबेटरमध्ये इन्क्युबेशन होईल 2 दिवसाचं. 2 दिवसाचा इन्क्युबेशन नंतर एका कॉलनीपासून नंबर ऑफ कॉलनीज तयार होतील पेट्री प्लेटमध्ये. आता त्या सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझमच्या बऱ्याच कॉलनी तयार झाल्या पेट्री प्लेटमध्ये. ओके, मग तुम्हाला काय करायचं आहे, त्या पेट्री प्लेटवर ज्या कॉलनीज तयार झाल्या आहेत आपल्या सॅम्पल मायक्रोऑर्गॅनिझमच्या, त्याला सिम्पली नायक्रोम वायर लूपच्या सहाय्याने उचलून घ्यायचं आहे. वायर लूपच्या सहाय्याने आपल्याला कॉलनी उचलता येते, ती कॉलनी उचलायची तिथनं, आणि ती नायक्रोम वायर लूपची जी नायक्रोम वायर लूपवर जी कॉलनी आपण उचलली आहे त्याला आपल्याला वी हॅव टू ॲड इट ऑर वी हॅव टू डीप इट इन टू द drop of 10% hydrogen solution which was taken on the glass slide. आपण बाजूला एक ग्लास स्लाईडवर हायड्रोजनचं 10% हायड्रोजन सोल्युशनचं एक ड्रॉप घेऊन घेऊ. मग आपल्या वायर लूपवर जे बॅक्टेरियाची कॉलनी आपण उचलली आहे प्लेटमधनं, ती आपण त्या स्लाईडवर जो ड्रॉप आहे 10% हायड्रोजन सोल्युशनचा त्या ड्रॉपमध्ये ॲड करू. ॲड केल्यानंतर जर समजा त्या ड्रॉपमध्ये बबल निघायला सुरुवात झाली, इफ देअर इज द प्रोडक्शन ऑफ द बबल, इफ बबल्स आर गेटिंग जनरेटेड, गॅस बबल्स तयार होत आहेत जर समजा त्या ड्रॉपमध्ये, देन इट इंडिकेट्स दॅट द बॅक्टेरिया इज एबल टू प्रोड्यूस द इन्झाईम अँड दॅट इन्झाईम इज कॉल्ड ॲज अन द कटायस इन्झाईम. सो ट्राय टू अंडरस्टँड, आपल्या टेस्टचं नाव पण तेज आहे. वॉट इज द नेम ऑफ दिस पर्टिक्युलर टेस्ट ऑर बायोकेमिकल टेस्ट? दॅट इज द कटायस प्रोडक्शन टेस्ट. स्टुडंट ट्राय टू अंडरस्टँड, या टेस्टमध्ये एक ग्लास स्लाईड घेतली आपण, त्या ग्लास स्लाईडवर 10% हायड्रोजन सोल्युशनचा एक ड्रॉप ठेवून घेतला. इकडे पेट्री प्लेटमध्ये बॅक्टेरियाची कॉलनी तयार करून घेतली आहे सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा सॅम्पल बॅक्टेरियाची, नायक्रोम वायर लूपवर बॅक्टेरियाची कॉलनी उचलून घेतली. आता आपल्याकडे ज्या स्लाईड आहे स्लाईडवर आपण कसला ड्रॉप घेतला आहे, 1 ड्रॉप ऑफ अँड द 10% हायड्रोजन सोल्युशन. आता ती बॅक्टेरियाची कॉलनी त्या ड्रॉपवर ठेवायची किंवा त्या ड्रॉपमध्ये मिक्स करायची. ड्रॉपमध्ये मिक्स करत असताना जर त्या ड्रॉपमधनं गॅस बबल बाहेर निघत असतील, ओके, इफ द गॅस बबल इज कमिंग आउट फ्रॉम दॅट पर्टिक्युलर ड्रॉप then it indicates that our sample microorganism is able to produce the enzyme, that is the cations enzyme, means the cations production has been taken place and the test is positive. So this was in the test number 8 which we have to study under the biochemical test for the identification of bacteria. Okay, next one is student 9th one, that is the
urease test. Again, urease is a one type of enzyme. This test is used to detect the ability of the microorganism to produce the urease enzyme. ही टेस्ट आपण कशासाठी परफॉर्म करतो, ही टेस्ट आपण यासाठी परफॉर्म करतो की आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्याला जो सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा सॅम्पल बॅक्टेरिया दिलेला आहे तो बॅक्टेरिया युरियस इन्झाइम प्रोड्यूस करू शकतो का नाही. लक्षात घ्या, मी समजा तुम्हाला प्रॅक्टिकल सेशनमध्ये एक तुम्हाला अननोन बॅक्टेरियाचं सस्पेन्शन दिलं आणि मी तुम्हाला सांगतोय की हे जे बॅक्टेरियाचं सस्पेन्शन मी तुम्हाला दिलं आहे, दिस बॅक्टेरियाज आर एबल टू प्रोड्यूस युरियस ऑर नॉट, हे बॅक्टेरिया युरियस इन्झाइम प्रोड्यूस करू शकता का नाही हे चेक करून मला सांगा. तर त्यावेळेस तुम्हाला ही टेस्ट परफॉर्म करावी लागेल जी तुमच्या समोर आहे, युरियस टेस्ट. ट्राय टू अंडरस्टँड स्टुडंट, दिस टेस्ट इज यूज्ड टू डिटेक्ट द ॲबिलिटी ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम टू प्रोड्यूस द इन्झाइम कॉल्ड ॲज युरियस. इन दिस टेस्ट मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर इनॉक्युएटेड ऑन द स्लोप ऑफ अँड द क्रिश्चियन्स मीडियम विच कंटेन्स युरिया अँड द फेनॉल रेड इंडिकेटर. ट्राय टू अंडरस्टँड, या टेस्टमध्ये जे आपले सॅम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते आपण कशात टाकतोय, कशात इनॉक्युलेट करतोय. इन दिस टेस्ट द मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर इनॉक्युएटेड ऑन अ स्लोप ऑफ अँड द क्रिश्चियन्स मीडियम विच कंटेन्स द युरिया ॲज वेल ॲज अँड द फेनॉल रेड इंडिकेटर. देन इन्क्युबेट दिस कल्चर मीडियम इन द इन्क्युबेटर ॲट द टेम्परेचर ऑफ 37 डिग्री सेल्सियस अँड फॉर द पिरियड ऑफ 24 अवर्स, एक दिवसासाठी. आफ्टर 24 अवर्स ऑफ द इन्क्युबेशन, if the purple pink color is getting produced in the medium, then it indicates that the production of urease. Student, it is again very simple test. सर्वात आधी आपल्याला एक कल्चर मीडिया बनवून घ्यायचा आहे. कल्चर मीडिया कुठला आहे? क्रिश्चियन्स मीडिया. त्या क्रिश्चियन्स मीडियामध्ये काय काय आहे? क्रिश्चियन मीडिया इज कन्सिस्टिंग ऑफ अँड द युरिया अँड द फेनॉल रेड इंडिकेटर. त्या मीडियामध्ये ऑलरेडी दोन इंग्रेडियंट आहे, युरिया इज देअर अँड द फेनॉल रेड इंडिकेटर इज देअर. ओके स्टुडंट, नाउ we have to take the colony of sample microorganism, okay, and we have to add that colony of sample microorganism on the slope or on the surface of this Christian's medium. आपल्याला त्या क्रिश्चियन्स मीडियाच्या पेट्रीप्लेटमध्ये किंवा स्लांटमध्ये त्याला इन्क्युबेट करायचं आहे, सॉरी इनॉक्युलेट करायचं आहे. इनॉक्युलेट झाल्यानंतर त्या टेस्ट्यूबचं माउथ क्लोज करायचा आणि त्या टेस्ट्यूबला तुम्हाला कुठे ठेवायचं आहे, इन्क्युबेटरमध्ये ॲट द टेम्परेचर ऑफ 37 डिग्री सेल्सियस अँड फॉर द पिरियड ऑफ 24 hours, that is for the period of one day. After 24 hours, 24 तासानंतर इन्क्युबेटरमधनं ती टेस्ट ट्यूब काढायची, स्लांट काढायचा. आणि जर समजा त्या क्रिश्चियन्स मीडियाच्या सर्फेसवर पिंक किंवा पर्पल कलर जर तयार झाला असेल, देन इट वॉज इंडिकेटिंग दॅट की आपण जे मायक्रो ऑर्गॅनिझम, जे बॅक्टेरिया इनॉक्युलेट केले होते, दॅट बॅक्टेरियाज आर हॅव्हिंग एन ॲबिलिटी टू प्रोड्यूस द इन्झाइम, दॅट इन्झाइम इज कॉल्ड ॲज अन द युरियस इन्झाइम. आणि जर समजा पर्पल किंवा पिंक कलर नाही आलं क्रिश्चियन्स मीडियाच्या सर्फेसवर, तर याचा अर्थ असा होतोय बॅक्टेरिया इज नॉट एबल टू प्रोड्यूस द इन्झाइम, दॅट इज द युरियस. अंडरस्टँड स्टुडंट? सो स्टुडंट, दिस वेअर द 9 बायोकेमिकल टेस्ट विच वी हॅव बीन कम्प्लीटेड अँड विच इज गिवन इन युअर सिलॅबस. स्टुडंट, ट्राय टू अंडरस्टँड, टोटली 9 बायोकेमिकल टेस्ट आर देअर इन युअर सिलॅबस विच वी हॅव टू स्टडी इन द डिटेल. Biochemical test for the identification of the bacteria or for the differentiation of the bacteria. That is the sugar fermenting bacteria or non-sugar fermenting bacteria. Yancha jar tumhala differentiation karaycha asel, the test ahe sugar fermentation test. Dusri test ahe indole production test. Bacteria indole produce karu shaktat ka nahi karu shaktat. Jar asa tumhala identification kiwa differentiation karun ghyaycha asel, tar tyasathi tumhala test perform karavi lagel, ti mhanje indole production test. Third one. मिथाईल रेड टेस्ट और MR टेस्ट. ओके, बॅक्टेरिया ग्लुकोजचं फर्मेंटेशन करू शकतात का नाही करू शकत, हे जर तुम्हाला स्टडी करून घ्यायचं असेल, हे जर तुम्हाला डिफरेंशिएट करून घ्यायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला जी टेस्ट परफॉर्म करावी लागेल, दॅट इज द मिथाईल रेड टेस्ट और MR टेस्ट. चौथी होती VP टेस्ट, दॅट इज द वोक्स प्रॉस्कर टेस्ट. बॅक्टेरिया, सॅम्पल बॅक्टेरिया म्हणतोय मी इथे, सॅम्पल बॅक्टेरिया आर एबल टू फर्मेंट द कार्बोहायड्रेट और नॉट एबल टू फर्मेंट द कार्बोहायड्रेट. जे सॅम्पल बॅक्टेरिया आहे ते कार्बोहायड्रेटचं फर्मेंटेशन करू शकतात का नाही करू शकत, असं जर तुम्हाला स्टडी करायचं असेल, असं जर तुम्हाला डिफरन्सिएशन करून घ्यायचं असेल, तर त्यासाठी जी टेस्ट तुम्हाला परफॉर्म करावी लागेल, दॅट इज द VP टेस्ट. पाचवी होती सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट. आपल्याला दिला गेलेला सॅम्पल बॅक्टेरिया हा सिट्रेटचा वापर ॲज अ सोर्स ऑफ कार्बन करू शकतो का नाही करू शकत, हे जर तुम्हाला स्टडी करायचं असेल, त्यासाठी टेस्ट परफॉर्म करावी लागेल, दॅट इज द सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट. ओके, सहावी टेस्ट जी आज आपण शिकलो, नायट्रेट रिडक्शन टेस्ट.
आपल्याला दिला गेलेला सैम्पल बैक्टेरिया किंवा सैम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम हा नायट्रेटचा रिडक्शन नायट्राइट मध्ये करू शकतो आहे का नाही करू शकत हे जर स्टडी करून घ्यायचं असेल तर त्यासाठी ही टेस्ट परफॉर्म करावी लागेल, नायट्रेट रिडक्शन टेस्ट. सातवी टेस्ट होती आपली हायड्रोजन सल्फाइड प्रोडक्शन टेस्ट. आपल्याला दिला गेलेला सैम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा सैम्पल बैक्टेरियाचा सस्पेन्शन किंवा सैम्पल बैक्टेरिया हायड्रोजन सल्फाइड प्रोड्यूस करू शकतो का नाही करू शकत हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी टेस्ट परफॉर्म करावी लागेल, दॅट इज द हायड्रोजन सल्फाइड प्रोडक्शन टेस्ट. ओके, त्याचप्रकारे आठवी होती कटायस प्रोडक्शन टेस्ट. सैम्पल बैक्टेरिया कटायस नावाचा एन्झाइम तयार करू शकतो का नाही करू शकत हे जर स्टडी करायचं असेल तर कटायस प्रोडक्शन टेस्ट. आणि शेवटची टेस्ट होती युरियस टेस्ट. सैम्पल बैक्टेरिया सैम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम युरियस नावाचा एन्झाइम प्रोड्यूस करू शकतो का नाही करू शकत हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल त्यासाठी जी टेस्ट आपण परफॉर्म करू दॅट वॉज कॉल्ड ॲज इन द युरियस प्रोडक्शन टेस्ट. ओके, सो स्टुडंट दिस वेर द 9 बायोकेमिकल टेस्ट विच वी हॅव बीन कम्प्लीटेड टुडे अँड दॅट वॉज अँड द गिवन इन युअर सिलॅबस अँड दे आर व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, मुव्हिंग ऑन टू वर द नेक्स्ट पॉईंट ॲज पर अवर सिलॅबस. In your syllabus, student, this was in the test which was given for you people, IMVIC test. IMVIC test. Try to understand. These are the four tests. Yeah, char tested. IMVIC. I for indol, M for methyl red, VI for vox proscar, and C that is for citrate utilization. Yeah, chari test apan magi shiklo. अंडर द टॉपिक डिफरंट बायोकेमिकल टेस्ट फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ बॅक्टेरिया. त्या चार टेस्ट परत तुम्हाला इथे पण शिकायचे आहे. फक्त एवढंच आहे की इथे या चारही टेस्टला एक कोलॅबरेट करून कलेक्टिवली एक नाव देण्यात आलं आहे, IMVIC टेस्ट. दिस टेस्ट इज मेनली यूज टू डिफरन्शिएट द ग्राम निगेटिव्ह एंटेरिक बॅक्टेरियाज ऑफ फॅमिली एंटेरोबॅक्टेरेसिया ऑन द बेसिस ऑफ देअर बायोकेमिकल प्रॉपर्टीज and enzymatic reaction in the presence of specific substrate. Pahila point lakshat gya. IMVIC test is mainly used to differentiate the gram-negative enteric bacterias. Enteric bacterias means, we can here simply say that the bacterias which are present inside the human intestine or intestine of a human body. Enterics artha kaya hota hai? Intestinal bacteria. Aapla intestine madhe asnarya असणारे ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया. तर IMVIC टेस्ट, दिस टेस्ट इज मेनली यूज टू डिफरन्शिएट द ग्राम निगेटिव्ह एंटेरिक बॅक्टेरिया ऑफ द फॅमिली एंटेरोबॅक्टेरेसिया ऑन द बेसिस ऑफ देअर बायोकेमिकल प्रॉपर्टीज अँड द एन्झायमॅटिक रिॲक्शन इन द प्रेझेन्स ऑफ स्पेसिफिक सबस्ट्रेट. दिस टेस्ट इन्वॉल्व्ज द फोर सबस्टेस्ट. IMVIC हा एक नाव दिला आहे टेस्टचा, पण या IMVIC-मध्ये चार अजून सबटेस्ट आहेत. This test involves four sub-tests which are required to carry out in a routine. Namely, this test are as follow. जेव्हा तुम्हाला जर कोणी सांगेल की तुम्हाला IMVIC टेस्ट परफॉर्म करायची आहे, तर IMVIC टेस्ट ही काय सिंगल टेस्ट नाही आहे. या टेस्टमध्ये अजून चार सब-टेस्ट आहे आणि त्याच्या बेसिसवर या नाव दिलं गेलं आहे IMVIC टेस्ट. आता या चार टेस्ट कुठल्या? आय स्टँड्स फॉर इंडॉल प्रोडक्शन टेस्ट. इथे खाली स्लाईडमध्ये दिलेलं आहे मी चार टेस्टचं नाव. M stands for methyl red test, MR test. VI stands for vox proscar test, that is PV test. And fourth one is citrate utilization test. IMVIC. VI is collectively for vox proscar. I for indol production, M for methyl red, VI for vox proscar and C for citrate utilization. तर या चारही टेस्ट आपण मागे शिकलो आहेत, मी परत इथे रिपीट करणार नाही. स्टुडंट बी क्लिअर, IMVIC टेस्टबद्दल जे डिटेल आहे ते ऑलरेडी आपलं मागच्या पॉईंटमध्ये झालं आहे म्हणून मी इथे रिपीट करत नाही आहे. फक्त एवढं पॉईंट लक्षात घ्या, जर तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन असेल राईट अ ब्रीफ नोट ऑन द IMVIC टेस्ट, तर तुम्हाला फक्त चारच टेस्ट एक्सप्लेन करायचे आहेत. आय फॉर इंडॉल, एम फॉर मिथाईल रेड, VI फॉर वॉक्स प्रॉस्कर अँड सी फॉर सिट्रेट. पण जर समजा क्वेश्चन असा असेल एक्झाममध्ये राईट डाऊन अबाउट द व्हेरियस बायोकेमिकल टेस्ट, तर त्याच्यात या चार टेस्टही लिहू शकतात तुम्ही आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही एक्स्ट्रा टेस्ट असतील त्याही तुम्ही लिहू शकतात. बायोकेमिकल टेस्टमध्ये टोटली आपण 9 टेस्ट शिकलो, 9 टेस्ट आपण शिकलो, त्या 9 पैकी 4 याच होत्या.
आय एम व्ही आय सी. तर म्हणून मी इथे परत रिपीट करत नाही, फक्त लक्षात घ्या आय एम व्ही आय सी टेस्ट हे नाव कुठल्या बेसिसवर आलं आहे. आय फॉर इंडॉल प्रोडक्शन टेस्ट, एम फॉर मिथाइल रेट टेस्ट, व्ही आय फॉर वॉक्स प्रॉस्कर टेस्ट अँड सी फॉर सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट. ओके, सो स्टुडंट द नेक्स्ट स्लाइड इज दॅट दस द नेम ऑफ दिस टेस्ट आय एम व्ही आय सी स्टँड फॉर फर्स्ट लेटर ऑफ इच फोर टेस्ट रिस्पेक्टिवली. ज्या चार टेस्ट आहे त्यांचा पहिल्या लेटरच्या बेसिसवर या टेस्टला नाव दिलं गेलं आहे, दॅट इज आय एम व्ही आय सी टेस्ट. ओके स्टुडंट, आय एम रिपीटिंग वन्स अगेन. इंडॉल प्रोडक्शन बॅक्टेरिया, सॅम्पल बॅक्टेरिया जे आपल्याला दिले गेले आहेत, वेदर दे आर एबल टू प्रोड्यूस द इंडॉल ऑर नॉट. ओके, दॅट इज इंडॉल प्रोडक्शन टेस्ट. मिथाइल रेट टेस्ट, मिथाइल रेट टेस्ट इज बेसिकली यूज टू फाइंड आउट वेदर द सॅम्पल बॅक्टेरिया इज हॅविंग एन ॲबिलिटी ऑर नॉट फॉर द फर्मेंटेशन ऑफ ग्लुकोज. ग्लुकोजचं फर्मेंटेशन बॅक्टेरिया करू शकतात का नाही हे जर चेक करायचं असेल तर मिथाइल रेट टेस्ट. वॉक्स प्रॉस्कर टेस्ट, दिलेले सॅम्पल बॅक्टेरिया कार्बोहायड्रेटचं फर्मेंटेशन करू शकतात का नाही हे जर चेक करायचं असेल तर त्यासाठी व्ही पी टेस्ट, वॉक्स प्रॉस्कर टेस्ट. आणि चौथी आहे सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट, दिले गेलेले सॅम्पल बॅक्टेरिया हे सिट्रेटचं वापर ॲज अ सोर्स ऑफ कार्बन करू शकतात का नाही हे जर चेक करायचं असेल तर त्यासाठी चौथी टेस्ट म्हणजे सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट. तर डिटेल इथे स्लाईडमध्ये आहे परत इंडॉल टेस्टची, एम आर टेस्टची, मिथाइल रेट टेस्टची, व्ही पी टेस्ट दॅट इज द वॉक्स प्रॉस्कर टेस्ट. काही ठिकाणी व्ही पी लिहिलं आहे, काही ठिकाणी पी व्ही लिहिलं आहे, डोंट बी गेट कन्फ्यूज, इट इज नॉट पी व्ही ॲक्च्युली, इट इज व्ही पी, वॉक्स प्रॉस्कर. ओके, आणि चौथी आहे सिट्रेट युटिलायझेशन टेस्ट. तर या चारही टेस्ट तुम्हाला लिहावे लागतील जर एक्झाममध्ये क्वेश्चन असेल आय एम व्ही आय सी टेस्ट. तर या चारही टेस्टचं डिटेल परत मी इथे प्रेझेंटेशनमध्ये घेतलं आहे, पण मी तुम्हाला काही आता शिकवत नाही आहे कारण ऑलरेडी या चारही टेस्ट आपल्या मागच्या पॉईंटमध्ये झालेल्या आहेत. ओके स्टुडंट, सो दिस वॉज द नेक्स्ट पॉईंट, दॅट इज द स्टरलायझेशन विच वी हॅव टू स्टडी इन अ डिटेल. बट स्टुडंट, जस्ट 4 मिनिट्स आर रिमेन, सो 3 मिनिट्स आर रिमेन, so we will continue with this particular point of sterilization in the next lecture. So today what we have been completed, basically we have been completed the 2 points, that is the remaining biochemical test. Je rahilele 4 biochemical test hote te aaj apan shiklo, ani ek mudhyacha point tumcha syllabus madhe vegla dilela aahe to mhanje IMVIC test. Parat ha ek prashna tumhala vicharla jau shakto ke IMVIC test ji aahe, that IMVIC test is performed for which type of the bacteria. So student, try to understand, basically IMVIC test is performed for the gram negative enteric bacteria belonging to the family Enterobacteriaceae. Hi question hai jo tumhala vaivala vicharla jau shakto, IMVIC test kutlya bacteriansathi perform keli jate, ta IMVIC test hi gram negative enteric bacteriansathi keli jate, ani ti kutlya family che he gram negative enteric bacteria, this gram negative enteric bacteria they belongs to the family of Enterobacteriaceae. Okay, so student, we will stop here and in the next lecture we will start with the one of the most important point from your syllabus, that is sterilization. So this wasn't the point which we will start in the next lecture, that is sterilization. So thank you all of you, thank you very much.